बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ आणि या नवीन कार्यकारिणीचं राजूने सांगितल्याप्रमाणे आजची ही पहिलीच पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्यासमोर या आमच्या नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी आणि जे आमचे सर्व सभासद आहेत सदस्य त्यांच्या उपस्थितीमध्ये आजची ही पत्रकार परिषद आहे. मी या ठिकाणी सुरुवातीलाच या महासंघाचे जे आमचे निर्माते आहेत भाऊसाहेब धडाम, अनंतराव पोकळे असतील किंवा आमचे प्रताप केनवडेकर असतील, असे अनेक मंडळींनी एकत्र येऊन या महासंघाची 40 वर्षापूर्वी ही निर्मिती केलेली होती आणि आज ही जबाबदारी महासंघाची परवाच दिवशी झालेल्या निवडणुकीमध्ये आमच्यावर येऊन पडलेली आहे. आणि याला ज्या महासंघाच्या आमच्या या माननीय व्यक्तींनी जो महासंघ निर्माण केला त्यावेळचा काळ आणि आजची परिस्थिती व्यापारातली खूप बदलाची आहे आणि या बदलाच्या परिस्थितीला तोंड देताना मी माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पुढील 3 वर्षाचा जो कारकीर्द आहे किंवा कालावधी आहे आमच्यावरती, तर तो महासंघाला साजेसा असा करण्याचा आमचा या ठिकाणी निश्चितच प्रयत्न राहील. या निमित्ताने मी आपल्याला सुरुवातीला सांगू इच्छितो की सध्या जगामध्ये पाहिलं तर आज अमेरिका, इस्रायल आणि आपल्या युद्ध जे इराण युद्धजन्य परिस्थिती आज आपण सामोरे जातो. जागतिक जगामध्ये जरी युद्ध परिस्थिती निर्माण झाली असली तरी त्याची झळ आपण भारत देश म्हणून आपल्याला सुद्धा आज बघायला लागते. कारण आपण त्यांच्यावर काही गोष्टींचं गॅस असेल, पेट्रोलियम पदार्थ असतील तर त्याच्यावरती आपण अवलंबून आहोत आणि त्यामुळे थोडंफार आपल्याला या संदर्भात वाणिज्य गॅस टंचाईच्या बाबतीत या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी अलीकडेच माननीय पालकमंत्री आणि संबंधित जिल्हाधिकारी त्याचप्रमाणे पुरवठा अधिकारी असतील अशा सर्वांच्या बरोबर एकदा महासंघाची मीटिंग झालेली आहे. पालकमंत्री साहेबांनी कोणत्याही परिस्थितीत या जिल्ह्यामध्ये पालकत्व करताना गॅस तुटवड्याला आपण सर्वांनी मिळून फेस करू आणि त्याच्यातून चांगला पर्याय आपण करू. आणि ही नवीन आमची टीम आहे. येत्या 2 दिवसात पालकमंत्री ज्यावेळी जिल्ह्यात येतील त्यावेळी आम्ही पालकमंत्री साहेबांची निश्चितच भेट घेऊ आणि याविषयी संदर्भात सुद्धा त्यांच्याशी चर्चा करून याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच जण या ठिकाणी निश्चितपणाने करू. महासंघाच्या अगोदरच्या टीमने आमच्या अध्यक्ष असतील, सेक्रेटरी, त्यांनी महासंघाच्या उपसमित्या नेमलेल्या होत्या. मग त्याच्यामध्ये टोल समिती असेल किंवा आमचे या ठिकाणी ट्रेझरर आहेत वेंगुर्लेकर साहेब, त्यांनी सुद्धा आपल्या वीजच्या बाबतीत ग्राहकांच्या बाबतीत खूप चांगला आवाज उठवलेला होता. तर या उपसमित्या सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न भविष्यामध्ये राहील. त्याचप्रमाणे आमचं एक महत्वाचं हे आहे की महिला सक्षमीकरण आणि या महिला कशा सक्षम व्यवसायामध्ये त्या उतरतील आणि पुरुषांच्या बरोबरीने काम करून त्या कशा सक्षम होतील या उद्देशाने त्यांची सुद्धा एक संघटना तालुका वाईज आणि
शहर आणि ग्रामीण संघटना सुद्धा निर्मितीचा प्रयत्न या पुढील काळात लवकरात लवकर तो करण्याचा आणि त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. देवगड सारख्या ठिकाणी झालेली आहे. राजूने या ठिकाणी केलेली आहे. आकरळ्यामध्ये वैभवडीत सुद्धा आम्ही लवकरच ते करतो आहोत. कुडाळमध्ये त्या दिवशी भोगटेंनी सांगितलंय तेही करतायत. त्यामुळे पूर्ण पहिली महिला सदस्य घेतली पहिली. ते त्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण महिलांचं सुद्धा महासंघामध्ये योगदान असावं या उद्देशाने महिला संघटनेवरती सुद्धा भर देणार आहोत. आणि कार्यकारिणीमध्ये पहिल्यांदाच आमच्या या नवीन कार्यकारिणीमध्ये पहिल्यांदाच आमच्या पारकर मॅडम या ठिकाणी महिला म्हणून त्यांना स्वीकृत या ठिकाणी आम्ही कार्यकारिणी सदस्य म्हणून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे घटना दुरुस्तीच्या बाबतीत आम्ही घटना दुरुस्ती गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी नवीन घटना तयार केलेली होती आणि या घटनेमध्ये काही नवीन आता कार्यकारिणीमध्ये चर्चा करून त्याच्यामध्ये काही बदल करता येतील काय, काही नवीन स्वीकार करता येतील काय याचा पुनश्च विचार करून ती घटना सुद्धा लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊन आम्ही त्याचं धर्मदाय आयुक्तांकडे ती मंजुरीसाठी हे करणार आहोत लवकरात लवकर. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात एकाच दिवशी आठवडा बाजार या विषयात खूप गांभीर्य आहे. कारण बाहेरील व्यापारी मोठ्या प्रमाणात परराज्यातील व्यापार करून जातात आणि बाजार दिवशी एकाच दिवशी बाजार नसल्यामुळे अल्टरनेट बाजारामध्ये ते फिरतात. भाजी असेल किंवा अन्य कडधान्य धान्य आणि अशा वेळी ते मोठ्या प्रमाणात इथून आपल्या जिल्ह्यातून धंदा करून जातात. कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही आणि आमचा मात्र व्यापारी आठवडाभर शांत बसून राहतो. चांगल्या प्रतीचा माल व्यापाऱ्यांकडे आमच्या असून सुद्धा रस्त्यावरचा माल मिळतो, स्वस्त मिळतो ही भावना ग्राहकाची. त्यामुळे कुठेतरी हा सुद्धा आमच्या कापड व्यापारी असतील, कडधान्य व्यापारी असतील, भाजीवाले असतील तर त्यांना मोठा फटका आपल्याला होतो. तर त्या दृष्टिकोनातून गेल्या 5-6 वर्ष महासंघाच्या माध्यमातून की एकाच दिवशी आठवडा बाजार घ्यावा ही संकल्पना आमच्या डोक्यामध्ये. येत्या काळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची याविषयीची मीटिंग घेतली जाईल त्यांच्यासोबत आणि ह्याच्यावर तोडगा काय निघतो तर त्याविषयी आम्ही निश्चितपणाने भविष्यात प्रयत्नशील राहणार आहोत. आमच्या महासंघामध्ये सभासद संख्येची जी काही टार्गेट असेल ती येत्या 3 वर्षामध्ये आपण महासंघाचे सभासद कसे वाढवता येतील या उद्देशाने सुद्धा आम्ही सर्वच जण आमचे टीम या ठिकाणी कार्यरत राहणार आहे आणि जास्तीत जास्त सभासद महासंघाचे कसे होतील यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे अन्न सुरक्षा परवाने कॅम्प अलीकडे चालू आहेत जिल्ह्यामध्ये. 4 ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आमच्या या ठिकाणी प्रशिक्षण कॅम्प घेतले गेलेले आहेत. अन्न सुरक्षा कायद्याला आपण कुठेतरी कोणाच्या व्यापाऱ्यांवरती, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवरती अप्रिय अशी कायदेशीर कुठली त्यांच्यावरती कारवाई होणार नाही या उद्देशाने हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. अजून सुद्धा आम्ही येत्या 9 तारीखला तरळ्यामध्ये त्या ठिकाणी कॅम्पचं नियोजन केलेलं आहे आणि अन्य ठिकाणी सुद्धा दोडामार्ग सारख्या ठिकाणी सुद्धा भविष्यात तो कॅम्प आम्ही घेऊ जेणेकरून जास्तीत जास्त व्यापारी अगदी जे अन्न तयार करतात किंवा अन्न विकतात अशा विक्रेत्यांना भविष्यात कोणत्याही प्रकारे शासकीय कारवाईला सामोरे जावं लागणार नाही या उद्देशाने या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न करतोय. कसं आहे, खरं म्हटलं तर कणकवलीचा जो मेळावा होता या मला वाटतं 9 वर्ष झाली कणकवलीचा मेळावा, 3 मेळावे झाले. त्या मेळाव्यात सर्वप्रथम ही आम्ही तरडे व्यापारी संघटनेने हा मुद्दा मांडला. आम्ही निवेदन दिलं होतं त्या मेळाव्यात की सगळ्या ग्रामीण भागाच्या शहरातल्या बाजारपेठांना विशेषतः शहरात लोकसंख्या जास्त असते, कर्मचारी भरपूर असतात, वेगवेगळे परप्रांतीय असतात, त्यामुळे तिथे
बाजार चांगले भरतात, पण ग्रामीण तळळे आहे, खारेपाटण आहे, नांदगाव आहे, कनेडी आहे, शिरगाव असेल, इतर सगळे तळे बाजार असेल, जामसंडे असेल, शिरोड असेल, या बाजारपेठेमध्ये ह्याचा जास्त प्रमाणे परिणाम होतो. मग आम्ही त्यावेळी एकाच दिवशी जर हे आठवडा बाजार भरवले जिल्ह्यात, तर जो व्यापारी तळ्यात मंगळवारी झाल्यानंतर बुधवारी तो वैभवडीत जातो, गुरुवारी तो तळे बाजारला जातो, शनिवारी तो खारेपाटणला जातो, रविवारी तो नांदगाव देतो, तो फिरत राहणार नाही, तो कुठचा तरी एकच बाजार अटेंड करेल. आणि मग त्या दिवशी स्थानिक जे बाजार व्यापारी आहेत त्यांना तिथे त्यांचा व्यापार वाढेल, त्याचाच व्यापार वाढेल, तिथे स्कोप मिळेल म्हणून आम्ही प्रयत्नशील आहे. त्याच्यात काही अडचणी पण आहेत, तांत्रिक अडचणी. कदाचित आमचे साहेब पिढी शिरसाट साहेब आहेत, अनुभव आहेत, ते मांडतील. इथले सगळे केनवडेकर साहेब पण बोलतील, नंदन वेंगुर्लेकर आहे, बोर्डेकर आहे, हे सुद्धा याच्यावर कदाचित बोलतील. तर तिथल्या ज्या अडचणी आहेत, कारण त्या स्थानिक बाजारपेठ भरवणे हा अधिकार कोणाचा, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत स्थानिक प्राधिकरण म्हणजे ग्रामपंचायत आणि नगरपंचायत आहे, त्यांनी सुद्धा ते ठराव सगळ्या व्यापाऱ्यांनी एकत्र जाऊन तो दिवस त्यांना, प्रत्येक जण काय म्हणते, याच्यात थोडीशी अडचण काय असते की माझा आता तळेरे आठवडा बाजार मंगळवार आहे, मग आमचे व्यापारी काय म्हणतात, मंगळवार असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्ही शनिवार केला तर आम्ही नाही तुमच्याबरोबर. ही जी काय अडचण आहे ही सगळ्या अध्यक्ष त्या बाजारपेठेत जाऊन आम्ही महासंघाची जर गेलो तर निश्चित त्यांचं समज जर काढली आणि आपला फायदा काय हा जर पटवून दिला तर कदाचित सगळे लोक यायला तयार होतील आणि त्याच्यातल्या अडचणी आम्ही बाजूला करू. गेली की महासंघाच्या प्रथेप्रमाणे या वर्षीची सुद्धा जी निवडणूक आहे ही निवडणूक बिनविरोध झाली. मगाशी मी निवडणूक झाली असं म्हटलं होतं, पण निवडणूक जरी झाली तरी ती बिनविरोध अगदी समजुतीने सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात ती प्रथेप्रमाणे पार पडलेली आहे आम्ही. कारण महासंघ हा एक संघ आहे, याच्यात कुठचेही हेवे दावे गडबाजी नाही आहे. हा महासंघ पुढे घेऊन जाताना सगळ्या ह्या कार्यकारिणीला, जी 25 जणांची कार्यकारिणी आहे पदाधिकाऱ्यांना, एका विचाराने सगळ्यांनी एका मतात घेऊन सगळ्यांना विचार घेऊनच हा महासंघ पुढे जाणार आहे. पुढील जे आमचे काही टार्गेट उद्दिष्ट आहेत त्याच्यामध्ये नवीन व्यवसायात येणारे जे तरुणी असतील, महिला असतील, त्यांच्यासाठी प्रशिक्षण शिबिरे आयोजित करणे, शासनाच्या व्यापारविषयक योजनांची, धोरणांची माहिती देणे, नवीन व्यवसाय उभे करण्यासाठी मार्गदर्शनपर मेळावे, कर प्रणालीची माहिती, जसं मगाशी अन्न भेसळ प्रमाणपत्र म्हणजे अन्न सुरक्षा प्रमाणपत्र नवीन काढणे, ज्यांचे उद्योग आहेत पण ज्यांची प्रमाणपत्रच काढलेली नाही, हे टार्गेट भविष्यात आमच्याकडे राहणार की प्रत्येक व्यापाऱ्याकडे अन्न सुरक्षा प्रमाणपत्र असलं पाहिजे. ज्यांनी नूतनीकरण केलं नाही त्याचा सर्वे करून सगळी 100% नूतनीकरण झाली पाहिजे. तो सुद्धा आमच्यासमोर एक टार्गेट आहे. दुसरं महत्त्वाचं, गेले मी 3 वर्ष या कार्यकरीत असताना ज्यावेळी पालकमंत्र्यांची भेट घेतो त्यावेळी मी SP साहेबांची भेटली, कलेक्टर साहेबांची पण त्यावेळी भेट घेतलेली आहे. तर त्यावेळी संपूर्ण बाजारपेठेच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे शासनाच्या वतीने जे जिल्हा नियोजनमधून ते काय बसवता येतील का या संदर्भात अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली आहेत. अनेक वेळा पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासित पण केलं होतं. पण या आत्ता कार्यकारिणीत आम्ही पदभार स्वीकारल्यानंतर याचा सुद्धा पाठपुरावा मोठ्या प्रमाणात, कारण आमच्याकडे 6 वर्षापूर्वी तळेरे बाजारपेठेमध्ये मोठा दरोडा पडलेला, 8 की 9 दुकानं फोडलेली, त्याचा अजूनही शोध लागलेला नाही. तर या संदर्भात शासनाचं जे महामार्गालगत असतील किंवा ग्रामीण भागातल्या पण ज्या बाजारपेठा असतील त्या ठिकाणी सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे शासनाच्या वतीने बसवता येतील का यासाठी सुद्धा पाठपुरावा करणार. दुसरी एक समस्या अशी आहे की ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये नगरपालिका आहेत त्यामध्ये अग्निशमक बंब आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये एखाद्या बाजारपेठेमध्ये आग लागली तर त्या ठिकाणी त्वरित तिथे कोण पोचत नाही, पाणी पोचत नाही. मग त्यासाठी छोटे जे फायर डिस्ट्रिब्युशन असतात ते सुद्धा आपल्याला त्या ग्रामीण बाजारपेठेमध्ये काही ठिकाणी जरी सगळ्यांनी जरी व्यापाऱ्यांनी घेतले नाही तरी ठराविक सक्षम व्यापाऱ्यांना ते पोचवण्याचं काम सुद्धा या पुढच्या काळात सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही करणार आहोत. प्रत्येक तालुक्याची जशी शहराची संघटना आहे, मालवण शहर संघटना आहे, दोडामार्ग शहर असेल, सावंतवाडी शहर आहे, कुडाळ शहर व्यापारी संघटना, तशी ग्रामीण भागाची पण एक संघटना असली पाहिजे. ग्रामीण भागाचा बऱ्याच वेळा संपर्क शहराशी होत नाही. शहराच्या मीटिंग शहरामध्ये होतात, तो निर्णय शहरापुरते राहतात, पण ग्रामीण भागातल्या ज्या बाजारपेठा तिथपर्यंत निर्णय किंवा योजना पोहोचत नाहीत. आमचा प्रयत्न आहे ते त्यांच्याशी संलग्न, शहराशी संलग्न त्या तालुक्याची ग्रामीण संघटना सुद्धा असली पाहिजे, जशी महिलांची पण करणार ते यांनी सांगितलेलं आहे. गेल्या कित्येक वर्षाचं व्यापारी महासंघाचं एक स्वप्न आहे की आपली एक स्वतःची जागा असावी, त्या ठिकाणी व्यापारी भवन बनावं.
यापूर्वीच्या सुद्धा सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात अनेक मागणी वगैरे प्रस्ताव दिलेले होते. तो सुद्धा प्रस्ताव पुढे नेण्यासाठी आम्ही हे सगळेजण प्रयत्न करणार आहे. कुडाळमध्ये किंवा ओरसमध्ये ज्या जागा शासकीयची भूखंड उपलब्ध आहे त्यासाठी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही त्याचाही पाठपुरावा करून भविष्यात लवकरात लवकर त्या ठिकाणी व्यापारी भवन, म्हणजे आपल्याला आता रेस्ट हाऊसमध्ये मिटिंग घ्यावी लागते, कधीतरी बिचारे आमचे नाईक साहेब आहेत ते आपल्या हॉटेलमध्ये आम्हाला हॉल उपलब्ध करून देतात. तर एक आपली हक्काची जागा असली पाहिजे, तिथे एक अद्ययावत कार्यालय आपलं असलं पाहिजे, या कार्यालयात 2 कर्मचारी असले पाहिजे की या सगळ्यांचा जो पाठपुरावा आहे, वेगवेगळी निवेदन असतील, नोटीस असतील किंवा ऑफिशियल जे काम आहे ते त्या कार्यालयातून, सेंट्रलाइज कार्यालयातून होईल. खूप अशी उद्दिष्ट आहे. आज आम्ही पहिली प्राथमिक जी प्रायोरिटी ज्याला आहे, प्राधान्य आहे, अशा गोष्टींचाच आज आम्ही उल्लेख करतोय. जसं आम्ही काम करत पुढे जाऊ त्यावेळी जे प्रश्न येतील ते त्यावेळी आम्ही तुमच्यासमोर मांडू आणि त्यासाठी प्रयत्न करू. त्याच्यात एक अजून एक की हा जिल्हा 95 सालामध्ये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे साहेब यांनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला होता, एकमेव महाराष्ट्रात, तुम्हाला माहिती. तर त्या पर्यटनाच्या दृष्टीने, व्यापाराला पर्यटनाच्या दृष्टीने चालना कशी मिळेल त्याचा सुद्धा एक अभ्यास समिती, एक पर्यटन समिती आपल्या असणार, मला वाटतं आपली आहे समिती. तर ती सुद्धा ऍक्टिव्ह करून पर्यटनाच्या माध्यमातून शासनाच्या काही योजना आहेत. आता आपल्याकडे सिंधुरत्न योजना आहे, दीपकभाई केसरकर अध्यक्ष होते, आता ती पुन्हा नवीन रिन्यू केली आहे पुढच्या 3 वर्षासाठी. त्या योजनेतून काही आपल्याला आपल्या व्यापाऱ्यांना मदत करता येईल का, तर त्याचा सुद्धा अभ्यास भविष्यात करून पर्यटन दृष्ट्या रोजगार कशी निर्मिती वाढेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. MTDCची बेड अँड ब्रेकफास्ट योजना आहे, माझी खूप वर्षाची मागणी, कारण माझं स्वतःचं MTDCचं होमस्टे आहे. मी केनवडेकर साहेब, तुम्हाला केनवडेकर साहेब याच्यातले तज्ज्ञ आहेत. त्यांनी MSEB मध्ये राणेसाहेब मंत्री असताना 5 वर्ष दिल्लीमध्ये त्यांनी या सगळ्या योजनांचा सखोल अभ्यास केलेला आहे. ते आम्ही गेले कित्येक वर्ष ही मागणी करतोय की तो निवासनी न्यारी जर तुम्ही म्हणताय, त्याचा कन्सेप्टच असा आहे की तुमच्या घरातली 1-2 खोल्या तुम्ही येणारे पाहुणे जे पर्यटक आहेत त्यांना द्यायचे. तुमच्यावर चुलीवर जे शिजणारं अन्न आहे, तुमच्या घरात जे घावणे, कुकडी, मालवणी जो काय तुमचं अन्नपदार्थ आहे तेच त्यांना द्यायचे. मग असं असताना तुम्ही जर घरातलीच खोली, मग घराला तुम्ही आमच्या निवासी दराने वीज बिल आकार करता. मग जी योजना तुम्ही निवासनी न्यारी म्हणता, मग त्याला वाणिज्य आकार का देतात? तर ती एक मागणी आहे की आम्हाला निवासी दरानेच त्यांचं पण वीज बिल यावं. अशा अनेक योजना आहेत भविष्यात. त्या प्रामाणिकपणे हे सगळे जे मंडळी बसले आहेत, हे सगळे यंग ब्लड आहेत, सगळे हुशार आहेत, अभ्यासू आहेत आणि त्याच्यावर आमच्याकडे वयस्कर माणसं पण आहेत. बोर्डेकर साहेब, भोगले साहेब आहेत, गाड साहेब आमचे आज आले नाही आहेत. या सगळ्यांना घेऊन, जुन्यांना घेऊन, जुने जे अनुभवी आमचे पदाधिकारी आहेत, नितीन वाळके आहेत, नितीन तायशेट्टी असतील, नेवाळकर साहेब असतील, प्रकाश वाळके साहेब आहेत, या सगळ्यांना, संजय भोगटे आहेत आमचे, या सगळ्यांना, भुरे आहेत, मांजरेकर आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वानुमते आम्ही कुठचाही निर्णय एकाने, कोणतरी मी अध्यक्ष आहे किंवा मी कार्य म्हणून मी म्हणेन तर तसं होणार नाही. या सगळ्या मंडळींना विश्वासात घेऊन हा महासंघ पुढे कसा नेता येईल याच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.